तुझ्यासाठी बघ मी किती मोठं मन केलं. तुला आवडतं खेळायला म्हणून हृदयाचं खेळणं केलं. विसरायचं म्हटलं विसरताही येत नाही. तुझ्याविना एक क्षणही राहता येत नाही. जीवनात जोडलेली नाती कधी तोडायची नसतात. छोट्याशा वादळानं विश्वासाची घरं मोडायची नसतात. प्रेमाची खरी किंमत ते दूर गेल्यावर कळते. कितीही दुर्लक्ष केलं तरी नजर मात्र तिथंच वळते. जे जगतात ते प्रेम करतात आणि जे जळतात ते लफडं करतात. परकच करायचं होतं तर जवळ का घेतलंस? विश्वासच नव्हता तर मग प्रेम का केलंस? आयुष्यभर सोबत राहण्याची लायकी असेल तरच एखाद्याचं प्रपोज स्वीकारावं, नाहीतर उगाच कोणाच्या हृदयाशी खेळण्यात काय अर्थ आहे? गुन्हा फक्त इतकाच झाला की मी तुझ्यावर प्रेम केलं. साला हे हृदय पण हा किती नालायक आहे ना. ज्यांना आपली कदरच नाही नेमकं त्यांच्याच मागं पळतं. माझ्या अगोदरही तुझं कोणीतरी होतं आणि माझ्या नंतरही तुझं कोणीतरी आहे. काही मिनिटात मेसेजचा रिप्लाय आला नाही तर बेचैन होणाऱ्या मनाला आता दिवसभर न येणाऱ्या रिप्लायची सवय झाली आहे. आपली सर्वात मोठी चूक, आपण त्या व्यक्तीला सर्वात जास्त महत्त्व देतो. जी व्यक्ती आपल्याला तिच्या आयुष्यात ऑप्शन म्हणून वापरत असते. सोपं नसतं हो जीवापेक्षा जास्त प्रेम केलेल्या व्यक्तीला विसरणं. तुला आज त्या प्रेमाची किंमत कळालीच नाही, उद्या त्या प्रेमासाठी नक्कीच रडशील. जेव्हा एखादी प्रिय व्यक्ती मनातून उतरते ना, तेव्हा त्या व्यक्तीबद्दलचे प्रेम आणि रिस्पेक्ट 0% होऊन जातो. जो या वेड्या मनाला बऱ्याचदा रडवतो तो वेडाच या मनाला खूप खूप आवडतो. एके दिवशी माझा श्वास बंद होईल. नको विचार करूस की माझं प्रेम कमी होईल. अंतर फक्त एवढंच असेल, आज मी तुझी आठवण काढत आहे, उद्या तू माझी आठवण काढशील. जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायची बंद होते तेव्हा समजून जा तुमची त्यांच्या आयुष्यातली महत्त्वाची जागा आपण गमावलेली आहे. प्रेम कोणावर करायचं? जो आपल्याला आवडतो त्याच्यावर की ज्याला आपण आवडतो त्याच्यावर? मन वेधून घेणाऱ्या गुलाबावर की त्याला जपणाऱ्या काट्यावर? तुला आताच सांगून ठेवते, प्रेम म्हणजे मंत्रालयातील फाईल नाही की जाळली आणि मिटलं सगळं. आवडत्या व्यक्तीला आपल्या इगोपेक्षा सोडण्यापेक्षा आवडत्या व्यक्तीसाठी इगो सोडणं केव्हाही चांगलं असतं. प्रेमामध्ये सर्व काही माफ असतं असं म्हणतात. धोका आणि विश्वासघातसुद्धा. तुझ्यासोबत आयुष्य जगण्याचं स्वप्न होतं आणि ते स्वप्नच राहिलं.